नमस्कार. गोमंतक डिजिटलमध्ये मी संघवी राजवर्धन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दैनिक गोमंतक आणि सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं इकडे आपण पाहिलं तर महासोमयाग यज्ञाचं आयोजन केलेलं आहे. यज्ञाचा आजचा चौथा दिवस आहे. आपण गेले 3 दिवस याचा पूर्ण आढावा घेतोय, पूर्ण कव्हरेज आपण करतोय. वेगवेगळे विधी आहेत प्रत्येक दिवसापासून अगदी रात्रीपर्यंत, म्हणजे सकाळी जे यज्ञाला सुरुवात होते, मंत्रपठण सुरुवात होते त्यापासून अगदी आपण पाहिलं तर रात्रीपर्यंत हे यज्ञ सुरू असतात आणि वेगवेगळे मंत्र असतील, म्हणजे वेदांमधले जे मंत्र आहेत ते इकडे पठण केले जातात. अनेक इकडे ब्राह्मण गुरुजी सुद्धा आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळे कार्य आहे ते पार पडत आहे. आजच्या चौथ्या दिवसाचं जे कार्य आहे, आजच्या चौथ्या दिवसाच्या ज्या विधी आहेत त्या आपण पाहणार आहोत. त्या नेमक्या कशा आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत गुरुजी आहेत सिद्धांत गाडगीळ, जे आपल्याला पूर्ण माहिती देतात एकंदरीत या सगळ्या यज्ञासंदर्भात, वेगवेगळे जे विधी आहेत त्या संदर्भातले. आपण गुरुजींना विचारत, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा गोमंतक डिजिटलमध्ये. आता तुम्ही चौथ्या दिवसाचं जे काही प्रयोजन आहे, चौथ्या दिवसाचं जे जे काही विधी आहेत ते आम्हाला नक्कीच एक्सप्लेन कराल, कारण आपण पाहिलं तर सकाळपासून सुरू झालंय, प्रवर्गापासून सुरुवात झाली आहे आणि बऱ्याच लोकांची गर्दी सुद्धा होती आहे. काय सांगाल? नमस्ते, मी सिद्धांत गाडगीळ. आज परत यज्ञाच्या चौथ्या दिवशी आपल्या सर्व भाविक भक्तांचं स्वागत करतो. आज आता चौथ्या दिवशी आपण 5 आणि 6 इतक्या संख्येचं प्रवर्ग विधान करणार आहोत. ह्या प्रवर्ग विधानाच्या समाप्तीनंतर आपण गेले 3 दिवस प्रवर्ग विधी पाहतच आहोत. तर आज चौथ्या दिवशी प्रवर्ग विधान संपूर्ण करून प्रवर्ग उद्वासन म्हणजे प्रवर्गाचं विसर्जन करून त्या प्रवर्गात वापरलेली सगळी मातीची भांडी, लाकडाची भांडी ही सर्व हे इथं समोर दिसत असलेल्या महावेदीवर आपण ठेवणार आहोत. त्याची आकृती पुरुषाकृती ह्या पद्धतीने करून आपण सर्व हे करणार आहोत. तसेच आपण त्यानंतर ह्या सर्व मागचे जे 3 अग्नी आपल्याला प्रागवंश मंडपात दिसत आहेत यांचं पुढे प्रणयन करून, अग्निप्रणयन म्हणतो त्याला, अग्निप्रणयन करून आपण पुन्हा यज्ञाकरता पुढच्या यज्ञशाळेत एक एक स्टेप आपण पुढे येऊन आज महावेदीपर्यंत आपण पोहोचणार आहोत. अग्निप्रणयन झाल्यानंतर आपल्याला सदो मंडपाची निर्मिती, सदो मंडप म्हणजे ज्या ठिकाणी होता इत्यादी सर्व ऋत्विज, सामगणक, ऋग्वेदी लोक, यजुर्वेदी लोक हे सर्व बसून, यजमान ब्रह्म हे सर्व ऋत्विज ज्या ठिकाणी बसून मंत्रोच्चार करतात, ज्या ठिकाणी ते वास्तव्य करतात यज्ञाच्या वेळेस, त्याला सदो मंडप असे म्हणतात. त्या सदो मंडपाची निर्मिती, औदुंबर वृक्षाची औदुंबर शाखा काढून त्या सामगानांच्या मागच्या बाजूला ही औदुंबरीची स्थापना. त्यानंतर हविर्धान मंडपामध्ये आपण हविर्धान शकट, त्यानंतर सर्व यज्ञपात्र ठेवून अग्निप्रणयन, अग्नि सोम म्हणजे स्थापित असलेला अग्नी आणि सोमवल्ली ह्या दोघांचं प्रणयन म्हणजे त्यांना घेऊन पुढच्या मंडपांमध्ये येणं, हे सर्व करून अग्निप्रणयन, सोमप्रणयन, त्यानंतर हविर्धान प्रणयन. हविर्धान म्हणजे जो हविर्धान शकट, जी बैलगाडी किंवा रथ आपल्याला दिसत आहे, यांना परत मागं नेऊन परत त्यांची पुन्हा त्या ठिकाणी स्थापना करून आपण येणार आहोत. तर त्यामुळे त्याला हविर्धान प्रणयन म्हणतात. हविर्धान प्रणयानंतर या महावेदीमध्ये मुख्य अग्नीची स्थापना होऊन, तसेच इथे अग्निध्रिय मंडपात सुद्धा आपल्याला अग्निध्र मंडप दिसत आहे. या अग्निध्र शाळेमध्ये आपल्याला अग्नीची स्थापना करून अग्नीचं वास्तव्य तिथे असून, तसेच महावेदीमध्ये सुद्धा अग्नीची स्थापना करून आपल्याला आजच्या कार्यक्रमात आजचा विशेष यज्ञ म्हणजे अग्नि सोम, म्हणजे ह्याचा एकत्रित शब्द होतो अग्निशोम याग, ह्या यागाची पूर्तता करून ह्यामध्ये अग्नी आणि सोम ह्या 2 देवतेंकरता हविर्भाग अर्पण करून त्याच्या आधी यूपस्तंभाची स्थापना करून आपल्याला आजच्या यज्ञाची म्हणजे चौथ्या दिवसाच्या यज्ञाची आपल्याला सांगता करायची आहे. ह्या अग्निसोम प्रणयानंतर, अग्निसोम याग झाल्यानंतर आजच्या दिवसाची संपूर्ण कार्यभाग म्हणजे यज्ञ पूर्ण होईल. आजच्या दिवसाची प्रधान देवता ही अग्नी आणि सोम अशी आहे. तर अग्निसोमांच्या यागानंतर आजच्या दिवसाची पूर्तता होईल. त्यामुळे सर्व भक्त भाविकांनी हा विशेष याग अग्निसोम याग, अग्निशोम याग हा येऊन नक्की बघावा, कारण की ह्यामध्ये
पुन्हा पर्जन्य चक्र व्यवस्थित आपल्या भारतवर्षावर संपूर्ण विश्वावर चालावं ह्या उद्देशाने ह्या अग्नी आणि सोम देवतांकरता, अग्नी आणि सोम असं वेगळे शब्द केले तर अग्नी आणि सोम त्यांचं दोघांचं एकत्र झालं की अग्निशोम असं नाव होतं. तर ह्या अग्निशोम देवतेपासून आजच्या यागानंतर ह्या सगळ्यामध्ये पर्जन्य चक्र व्यवस्थित चालावं ह्याकरता ही व्यवस्था करून आपण आजच्या दिवसाची यज्ञाची सांगता करून साधारण रात्री 8-8:30 पर्यंत हा विधिविधान चालेल. आणि उद्या प्रातःकाळी विशेष सोमवल्लीची, सोम वनस्पतींच्या रसाची आहुती उद्या सकाळपासून होणार आहे. तर त्याकरता सर्वांनी उपस्थित राहावं. आजच्यासारखा आम्ही उद्या पुन्हा डिजिटल लाईव्हला आम्ही तुमच्यासमोर येऊच. त्याचप्रमाणे आज अग्निशोम यागानंतर आजच्या आपल्या संपूर्ण दिवसाची समाप्ती झाल्यानंतर आपण आज चौथा दिवस इथं विराम करत आहोत. अजून कार्य भरपूर शिल्लक आहे. एक प्रवर्ग होईल, त्यानंतर सांगितलेले विधिविधान होऊन अग्निशोम प्रणयन होऊन अग्निशोम याग झाल्यानंतर आजचा दिवस संपूर्ण संपेल. धन्यवाद. नमस्कार. तर एकंदरीत आपण पाहिलं की आजच्या या चौथ्या दिवसाची आपण पूर्ण माहिती घेतली आहे. कशा पद्धतीनं विधी होणार आहेत त्या आपण गुरुजींच्याकडून जाणून घेतल्यात. नक्कीच प्रत्येक भाविक येत आहेत आणि इथली जे वातावरण आहे, इथलं जे मंगलमय वातावरण किंवा प्रसन्नदायी वातावरण आहे ते इकडे पाहतायत. तुम्ही सुद्धा या आणि या यज्ञाला नक्की आवर्जून भेट द्या. कारण ही अनुभूती घ्यायची असेल तर नेमका यज्ञ कसा केला जातो आणि त्यामागचं महत्त्व काय आहे किंवा कशा पद्धतीचा इतिहास आहे हे सगळं तुम्हाला इकडे जाणून घेता येईल. कॅमेरा पर्सन प्रदीप केंद्रेसह मी संघवी राजवर्धन, हापसा, गोवा.